आधी पहिलं काम तरी होऊ दे, ते भर टाकायचं, त्याच्यानंतर मग आमचं डोकं त्याच्यानंतर चालणार. ते काय करायचं ते बघणार. ऍक्च्युली माझं डोकंच चालत नाही जर हे सुरुवातीचं काय बघितलं ना. सुरुवातीचं काम. चला हे हे असं बघायला पण छान वाटतं ना जरा. मस्त. पण आपण तिला तर आवाज पण येतो चरचरकडे बघ. पाहुणे आले की माहिती पडतील. पाहुणे आले की माहिती पडतील. पण आपण आलं की सर्व साफसफाई होणार. होय. नमस्ते. आज कसं काल बोललो ना, तर आज कसं माहिती आहे का, थोडंसं काम करून गेलेत आज. थोडंसं काय दुसरे काम? माणसं बोलवले असतील आणि ते थोडीशी भर टाकून गेले आहेत. हां ॲक्च्युली इकडे लेबर पण मी ॲक्च्युली 5, 6, 8 पाहिजे होते. 6 तरी पाहिजे होते पटापट करायला. पटापट करायला माणसं पाहिजे होते. आणि केवढं काम झालं ना ते तुम्हाला समोर पुढे जाऊन दाखवतो की काय डिफरन्स झालं आहे. दोनच माणसं लावली होती वाटतं मी. आणि हलतात मी खाली सर्व. ओके बस मधोमध आलो. हे बाई इथे एक पाटी एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे. आणि इथे जो होता ना ते त्यांनी स्प्रेड केलं बाई. ते समजली तुम्ही, कालच्या ह्याच्यामध्ये हे सर्व स्प्रेड केलेलं नव्हतं. आणि ते बघ ते सर्व ही सेमच आहे म्हणून ह्या लेवलला मॅच करणार आहे, या लेवलला. समजलीस का? आणि हे भर तिथे पण ॲड करायची आहे आणि तिथे खालीहून पूर्ण व्यवस्थित अशी प्लेन करायची. म्हणजे जागा कशी खाली बघा कसं मी कसं चालतोय बघा, कुठे कुठे पाय देऊन. म्हणजे ती जागा कशी व्यवस्थित प्लेन दिसली पाहिजे ना मम्मी. आणि हे पण आता त्यानंतर तो काय करणार आहे सांगा मी. इथे आपलं आता काय काम राहिलं माहिती तुला? सारखं करायचं ना. हो पहिलं हलतात आहे, तू चिऱ्यावर हळू पाय दे. हो हलतात ते चिरे हलतात आहेत. त्यानंतर काय काम आहे माहिती आहे का? हे मोठे दगडे टाकावे का लागले हे, म्हणजे हे असेच म्हणजे बोलतात ना तुटलेले दगड असतात या. होय. हे का विकत घेतलेले ना बिनकामाचे, त्याच्याने कसं भरणार. म्हणजे गॅप फिल करणार, मोठे मोठे गॅप आहेत त्या. त्यानंतर त्याच्यात मग एक वेगळं हे टाकणार, सँड टाकणार जी गॅप फिल करणार. आणि त्याच्यावरती रोलर फिरवणार. ठीक आहे, ती जागा प्लेन करणार. हां. आणि रोलर फिरल्यानंतर ती प्लेन होणार. म्हणजे आम्ही त्याला PCC करणार नाही, ते असं सिमेंटचं काम नाही करणार आहे. पण ती जागा कशी अशी प्लेन दिसली पाहिजे व्यवस्थित. असं रस्ता नाही करणार आम्ही काय त्याला, पण प्लेन दिसून बॉर्डर करणं खूप गरजेचं आहे ना. होय. तर आतापुरती तेवढं काम झालं आहे. आणि हे पण आता सांगितल्यावरती पाठी पडल्यावरती होय. ते पण 6 माणसांच्या जागी 2च माणसं आलीत. ऑलरेडी कधीच काम झाला पाहिजे होता हे तिथे. किती झालंय काम ते बघण्यासाठी आम्ही आता एवढा उशीर आलो. आम्हाला वाटलं किती झालंय, किती केलंय ते. आम्हाला वाटलं की हे सर्व झालं वाटतं. आम्हाला वाटलं हे सर्व त्यांनी प्लेन करून टाकलं की नाही असेल म्हणून आम्ही आलो. नाही तसंच आहे अजून. तसंच आहे. नाही म्हणजे तेवढंच केलंय त्यांनी दुसरी माणसं शोधली असतील आता. बरोबर ना. आणि आता बघा ही संध्याकाळची वेळ, बरोबर 6 वाजले आणि इथे तुम्ही बघाल ना एकदम प्लेझंट ॲटमॉस्फिअर आहे. एकदम छान, एकदम मस्त. बाजूला शहर, या साईडला गाव, जंगल आणि शहर मिक्स असंच पाहिजे. पूर्ण जंगल नाही पाहिजे आणि पूर्ण शहर नाही पाहिजे. बरोबर. इथे तुला कसलाही आवाज नाही येणार बघ. व्यवस्थित सर्व झाडं बेडे सर्व आजूबाजूला आहेत. ओके चल ये मग. बाकी इथे आता काय प्रोजेक्टमध्ये काय हे होणार आहे, अजून काय करणार आहेत? आता आधी पहिलं काम तरी होऊ दे, ते भर टाकायचं, त्याच्यानंतर मग आमचं डोकं चालणार. ते काय करायचं ते बघणार. ऍक्च्युली माझं डोकंच चालत नाही जर हे सुरुवातीचं काय बघितलं ना. सुरुवातीचं कामच नाही झालंय अजून, तर पुढचं काय प्लॅनिंग करणार. आणि मी काय बोललो होतो मम्मीला की पहिलं लेवल प्लेन होते ती, त्यानंतर मग आपल्याला आयडिया ना काय करायचं काय नाही करायचं. आता कशी आपली बुकिंग कमी आहे म्हणून आपण येऊ शकलो, नाही तर इथे पटकन आता येता येत नाही माणसं सोडून. माणसं आहेत ना, चहा पाणी काहीतरी लागत राहतं ना त्यांना. परवा काल बघितलेलं गुच्छा आहे अजूनच चांगला. आणि इथे पाणी जायला पण आपलं ठेवलेलं आहे, म्हणजे आपलं तिकडून पाणी जायला पण आहे व्यवस्थित. गटार म्हणून ठेवले. इकडे गटार नसतं, पाणीच जातो साफ असतं चांगलं, पावसाचं पाणी. असं मुंबईसारखं असं एकदम घाण नसतं. घाण नाही. हे बघ हा रोड दिसला, या रोडने गाडी येणार आणि आपल्या या ह्याच्या पाठीच हायवे आहे. हायवे म्हणजे चांगला रोड आहे एकदम व्यवस्थित, जो आपल्या रेल्वे स्टेशनला टच होतो आणि कोल्हापूर रत्नागिरीला टच होतो हायवेला. आणि त्यानंतर आपली गाडी
इथे जाऊन आपल्या घरापर्यंत पूर्ण जाणार. ते लालवाले आहेत ना, लालवाले तिथे पण आपला रोड रस्ताच असणार पूर्ण तो. आणि इथे एक एंड आहे आणि अशा गाड्या पार्क होतात बघा. ते म्हणजे गाडी आपली अंगणात जाणार. हां, प्रॉपरली येणार पूर्ण. म्हणजे असं नाही की गाडी बाहेर पार्क करायची आणि चालत यायचं, असं नाही ते. हे बघ, गावी कमीत कमी बघ तो तर मोठा घर झाला ना, तर हा एक छोटा घर तरी असलं तरी माणूस येऊन गावी राहू शकतो. पण आता स्वतःचं घर पाहिजे. आता आपल्या जागेचं रेट किती असेल सांग? 3.5 गुंठे आहे ना. जर 7नी पण पकडलीस, मिनिमम 7 मॅक्झिमम 8 लाखांनी पण गुंठा आपला. 7 ते 8, 7नी पकडलीस तरी 7 3 21 आणि 3 24 आणि 8नी पकडलीस तर 8 24 आणि 4 28, म्हणजे 24 लाख ते 28 लाखपर्यंत ही जागा आहे आमची आत्ताच्या रेटमध्ये. आणि हे बघ, हे 2 गुंठ्यावर आहे जागा वाटतं. हे जो बाहेर बनवलं आहे बघ ह्यानी, हे झुला दिसतोय का? हां, झुला काढून ठेवलेला आहे ना. हां, तसं आपण पण बनवू शकतो खाली. हे काढून दे फक्त. इथे गडबड चालली आमच्या घरात बघा. हे काय झालं माहिती काय, आता जेव्हा फ्रेश पाणी येतं ना, तर 2 दिवसाचं अगोदरचं पाणी आम्ही ओतून पण नाही टाकत. आमचं पाणी टाकत नाही, ते कपडे बिपडे धुवायला, भांडी घासायला होतो. कुठे दाखवतो बघा, बालड्या भरून ठेवतो. असे बालड्या असतात ना, बालड्या भरून ठेवतो आम्ही. म्हणजे जो काही पाणी येतो ते एकदम फ्रेश भरून ठेवलं पाहिजे. वेस्ट इकडे पाणी ऍक्च्युली तुम्हाला सांगू, एक या पहिला काम करूया. माझं पटकन बाटल्या बिटल्या सर्व असं, हे बघा आपल्याकडे स्टॉक असतो केलेला, पण तो कसा फ्रेश, जेवढा फ्रेश असतो तेवढा चांगला असतो. रोजचे रोज पाणी भरतो आम्ही. मच्छी कशी ताजी पाहिजे तसं पाणी पण ताजा. आमच्या इकडे पाणी वेस्ट करणं म्हणजे पाप लागेल तुम्हाला. होय, इकडे पाणी म्हणजे लय महत्व आहे. इकडे पाणीला मी खरं सांगतो, पाणी फुकट नाही घालवायचा. इकडे पाणी पैशाने विकत घ्यावा लागतो, हे समजा. आणि अजून एक खाली करायचं करतो आणि मम्मीला आणि काजलला विचारतो. काजल, मे महिन्यात तर आपल्याला एक अनाउन्समेंट करायला लागेल, जी मी आत्ताच करतो आहे. मे महिन्याची जेव्हा बुकिंग होईल तेव्हा कोणी पण इकडे कपडे धुवायचे नाही, अनलेस अँड अंटिल तुमचं 3 डेज आणि प्लसचं बुकिंग आहे, बरोबर ना. तेव्हा आपण समजू शकतो की गरजेचं आहे. पण 1 आणि 2 दिवसाच्या डेजच्या बुकिंगवाल्यांनी इथे कपडे धुवायचे नाही. एक्स्ट्रा कपडे घेऊन या. हां, तुम्हाला सांगू, लास्ट मंथचं मी कॅल्क्युलेट केलं होतं ना, तर दर 2 दिवसाने टँकर. आणि त्यावेळी पण टँकर जे आता 1000-1200 तेव्हा 1,500-2 हजारला पण होतं. पाणी पण येत नाही. 12-14 हजाराचे टँकरच लागले होते. टँकर पण मिळत नाही मग. हां, आणि असं होतं ना की मग बोललो 1,500, मी 2,000 देतो बोललो, मी असा पण एकदा बोललो. पण बोलतो पाणीच नाही तर तू पैसे देऊन फायदा काय. तर सर्वात जास्त डिफिकल्टी आम्हाला मे महिन्यात होते. ती गरमीची नाही होती, आम्हाला पाणी अवेलेबिलिटीची होते. इथे पाणी आमच्याकडे खूप कमी आहे. चला, हे बघा इकडे बॉटल्स पण फटाफट भरले जात आहेत. आणि आता कलशी बघा इकडे भरतात आहे व्यवस्थित. आणि एक सर्वात चांगली गोष्ट, आमच्या ग्रामपंचायतीचे वाले जर व्हिडिओ बघत असतील तर आपल्या गावातला पाणी एकदम सुंदर आहे. काय काजल? हां, आणि काही ॲक्वागार्ड पण लावायची गरज नाही, वॉटर प्युरिफायर पण लावायची गरज नाही. एकदम सुंदर पाणी आहे, चव एकदम छान आहे. आणि आपला पाणी हा कोणत्या धरणातून येतो? आपल्या शिलातून येतो. हां, शिलाच्या धरणातून येतो, शील धरण. काजल, इन्फॉर्मेशन माहिती आहे काय? शील धरणातला हा सुंदर पाणी आपला. सुंदर मस्त पाणी आहे. मला आता लक्ष नाही, माझं पाणी भरण्यात आहे. बाटल्या बिटल्या पटकन भरायला पाहिजे बघा. आणि आज जाऊन आता 2 दिवस, ॲक्च्युली आता सांग किती दिवस पाणी नव्हतं आपल्याकडे? 2 दिवस पाणी नव्हतं आपल्याकडे. स्टॉक होता तो बरा होता. आणि आता डायरेक्ट 2 दिवसांनी आलाय. आणि एक ऑफ टायमिंगला आला तर वाजले किती बघा, आपण जाऊन आलो तिकडे आणि 6:28 वाजले, 6:30 वाजले. आता पाण्याची गडबड आहे आमची सर्व. बघा जरा का बसलो होतो तर इथे मम्मीचा कॉल आलाय आणि काजल मला आता बाहेर घेऊन चालली. कुठे घेऊन चालली मॅडम? भाजी आणायला. भाजी घ्यायची उद्याच्याला. किती वाजले आता? 7:40 ना. हो, म्हणजे बघा जरा बसलो की काय ना काय काम असतंच. आता भाजी आणणार, मग मम्मीला आता काम काय दिलेलं, भाकरी बनवायचं. किती भाकऱ्या बनवायच्यात काजल? 5 भाकऱ्या.
5 भाकऱ्या बनवायचे आहे आणि बाकी आता फिश मध्ये आपल्याला काय बनवायचं आहे तिसरे तसरे मुळे मुळे पण बनवायचे ते आम्हाला रेसिपी पाहिजे ते रेसिपी पाहिजे आम्हाला भाकऱ्या बनवा मी येईपर्यंत आता वाजले किती बघा 7:45 चल जाऊया बघा आम्ही भाजी घेऊन आलो भाजी सर्व इथे ठेवलेले आहे मिक्समध्ये सर्व भाज्यात बघा काकडी दिसते टोमॅटो आणि इतर काय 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 गोष्टी आहेत बघा आणि आता तुम्हाला आम्ही इथे सुरमई फ्राय करून आणि हे करून एक रेसिपी दाखवणार आहे प्रॉपर ठेवलेलं आहे सर्व सुरमई इथे पीठ मळून ठेवलेलं आहे थोडं पीठ मळायचं आहे त्याच्यामध्ये भाकरीचं आणि इथे आता मी तिसरे मुळे असतात ना शिंपले हो ते काढायचे आहेत हे बघ शिजवून बॉईल करून ते असे काढून घेतलेले आहेत शिंपल्यामधून तू एकच ग्लास आणला ना एक माप आणला ना मी सांगू इकडे जेटीला असे विकतात बाहेर असे 100ला विकतात पण त्यांनी 70 रुपयाला विकली मला हे 70 रुपयाचे म्हणजे 150चे 2 होते तर एक मी काळवं आणलं आणि एक मी तिसऱ्या मुळे आणलं 150चे त्या प्रकारे आणलेत मी आणि हे कितीचे हे 75चे हे 75चे हो कोणाला वाटेल का एवढे 75चे आहे म्हणून आणि त्यासोबतच मला एक प्रश्न आहे जे तू पाणी उकडलं ते पण ठेवलंस का नाही उकडलेलं पाणी पण ठेवायचं असतं ते ठेवलं तरच त्याची टेस्ट लागते तेच बोललो ओके हा चला आता इथे मी तेल तापायला ठेवलंय कढईमध्ये आणि थोडं त्याच्यामध्ये जिरं टाकते आणि थोडा अर्धा चमचा म्हणजे अर्धा कांदा म्हणजे छोटा कांदा होता तो जरा फोडणीसाठी घेतलाय आणि अर्धा टोमॅटो घेतलाय कांदा जरा थोडा फ्राय करायला देते आणि हे मी कसं वाटपाचं बनवणार आहे ओके ग्रेव्हीवालं हां आणि तुम्हाला एक सांगतो आज आत्ता आपली पीस थाली आहे 2 पीस थाली आहे त्यामध्ये त्यांना सुरमई आहे जी तुम्हाला खाली दिसते आहे त्यासोबतच कालवी आहेत आणि त्यासोबतच तसरे मुळे आहेत हे तुम्ही खाणारे असाल तर आम्ही तुम्हाला देतो कसं त्यांनी स्पेसिफिक सांगितलेलं आम्हाला हे हवं आहे मिळालं तर आणि आजच्या ग्रुपची ही 4थ्या प्रकारची थाली आहे फिश थाली वेगळ्या प्रकार म्हणजे त्यांनी 2 दिवसा अगोदर पण लंचला पण फिश थाली डिनरला पण फिश थाली आता पण त्यांची लंचला पण फिश थाली झाली डिनरला पण फिश थाली आता इथे मी टोमॅटो टाकते म्हणूनच आम्ही तुम्हाला आता रेसिपी दाखवतो आणि हा आपला मस्त मस्त मच्छीवाला मसाला मच्छीचा मसाला असतो ना हो स्पेशल आपण पण रेसिपी दाखवलेली आहे मच्छीच्या मसाल्याची बरोबर हा आणि त्यासोबतच मी सांगितलं होतं की मच्छी बरोबर आईस्क्रीम दूधचे प्रोडक्ट नाही खायचं पण इथे बघा आम्ही त्या आईस्क्रीमच्या डब्यात काय भरून ठेवलंय वाटण भरून ठेवलंय आता याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकते म्हणजे तुम्हाला पण दिसेल की रेसिपी कशी बनते आणि काय कसं बनवायचं जे इथे आपल्याकडे नाही येऊ शकत स्टेमध्ये तर आम्ही आता ट्राय करू की आता दर दिवशी सर्व तर नाही जमणार दाखवायला एक एक तरी तुम्हाला असं वेगवेगळं सर्व दाखवू आम्ही तुम्हाला म्हणजे तुम्ही घरी ट्राय करू शकता बरोबर आज सांग ना आपण रोज आपण कोलंबी मसाला देतो ना कोलंबी मसाला ग्रेव्ही ते आज 2 माणसांनी पार्सल नेली बरोबर म्हणजे त्यांना इथे खाता नाही आली वार हे नसल्यामुळे पण त्यांनी पार्सल घेतले आमच्याकडनं म्हणजे ते मोठे कोळंबी विचार करा आता मी वाटण टाकते वाटण कशाला टाकायचं आपल्याला ग्रेव्ही टाईप पाहिजे असेल ना तर वाटण टाकायचं हे वाटण कसलं आहे पण कांदा खोबरा लसूण आलं आणि त्याच्यात थोडंसं कोथिंबीर आणि थोडंसं आपलं टाकलं तर गरम मसाला टाकतात हे भाजायचं आणि वाटून ठेवायचं भाजायचं आणि वाटून ठेवायचं याची पण आपली रेसिपी दाखवलेली आहे वाटणाची आणि तुम्हाला सांगू तुम्हाला जिथे जमेल ना तिथे तुम्ही कोकणी मसाला चांगल्या घरगुती जे बनवत असेल किंवा आम्ही सुद्धा कोकणी मसाला कसा बनवायचा ह्याची रेसिपी टाकलेली आहे शुभांगी कीर कोकणी मसाला 1 किलोचा पण टाकलेला आहे 1 किलोचं पण टाकलं आणि 5 किलोचं पण टाकलंय शुभांगी कीर कोकणी मसाला तुम्ही सर्च करा त्याच प्रकारे हा मसाला बनवा हाच मसाला तुम्ही फिश आणि चिकनमध्ये वापरा तुमची रेसिपी एकदम सुंदर होणार तर आता इथे काय टाकतो आपण मसाला टाकतो हे आपला डीमार्ट मधला आणलेला लाल मसाला बरोबर लाल मसाला म्हणजे लाल तिखट कोणताही तुम्ही घेऊ शकता कोणताही टाकू शकता घरातला घरगुती मसाला हळद धना पावडर गरम मसाला
बस. आणि आपला मच्छी मसाला टाकायचा आहे ना त्याच्यामध्ये. हो हा वाला. बरणीवर नाव पण लिहून ठेवलेलं आहे, फिश मसाला. कन्फ्यूज नको व्हायला मग. हा इथे आपला मसाला गेला. थोडा टाकायचा, अर्धा चमचा. ओके. हा मसाला आहे ना, रेसिपी सुंदर का होते, हा हे मसाले सगळे फ्राय करायला द्यायचे चांगले. मग त्याच्यात टोमॅटो पण दिसला नाही पाहिजे, कांदा पण दिसला नाही पाहिजे, तर ती ग्रेव्ही चांगली बनते. बरोबर. त्याच्यामुळे जेवण टेस्टी बनतो. बरोबर. आता त्याच्यामध्ये मी हे मुळे टाकते, तसरे मुळे पाण्यासकट टाकते. आणि हे झालं प्रॅक्टिकल आन्सर मम्मीचं की रेसिपी चांगली का होते. ह्याच्यामध्ये अजून एक आन्सर काय आहे की तुम्ही आवडीने इथे इथेच उभा राहून गेला पाहिजे. बरोबर. तुम्ही इथे करणार, मग थोडं बाहेर जाणार, तुम्ही एक रेसिपी करणार, दुसरीकडे लक्ष असणार, मग ती घाई गडबड होते. जेव्हा कॉन्सन्ट्रेट करून कराल ना तुम्ही आवडीने, तर ती रेसिपी चांगलीच होणार. काजल बरोबर बोललो ना काजल? आता काजलकडून तुम्ही शिकून घ्या. आता काजल शिकवणार. कोणाला येत नसेल त्याने काजलकडून शिकून घ्यायचं. खूप सुंदर बनवते, खूप सुंदर बनवते आणि एकदम छान छान बनवते. पहिला फिश जमायचं नाही, पहिला तिला कायच बनवायला यायचं नाही. पहिले तर आम्ही भेंडीची भाजी नाही खाणारी माणसं, आता आम्ही भेंडीची भाजी खायला लागलो. ती बनवते तेव्हा आम्ही भेंडीची भाजी खातो. हा एकदम छान बनवते. पण सांगू, इथे उभ्या असणाऱ्या तिन्ही व्यक्तीमध्ये सर्वात चांगलं जेवण मी बनवतो. बरोबर. हा ऐकलं काय? स्वप्नात. कुठे? स्वप्नात. चला आता ह्याला काय करायचं? मुलं टाकले ना? मुळे टाकले, सगळं टाकलं. हे बघ तुला ढवळून दाखवते. हे बघ आता हे जरा म्हणजे चांगलं म्हणजे शिजलेले मुळे आहेत, पण आपली ग्रेव्ही शिजायला पाहिजे ना, थोडी आटायला पाहिजे. हा थोडी आटू द्यायचं. ते शिंपल्याचं पाणी असतो ना, ते आटवायला लागतो थोडा. आणि मीठ टाकलं की झालं. बघा हे मिक्सिंग होणं खूप गरजेचं आहे. एका ठिकाणी मी चिकनची ग्रेव्ही मागवली होती, चिकन आणि चिकनची ग्रेव्ही. ती चिकनचीच ग्रेव्ही होती, चिकनचे फोड पण त्याच्यात होते. पण जेव्हा मी खात होतो ना, तेव्हा मला ते असं वाटलं की फोड वेगळे आहेत आणि ती ग्रेव्ही मिक्सच नाही झाली चिकनची. नाही झाली, फोड अशी अलगद सफेद सफेद वर येत होती. नाही फोड होते मिक्स, पण ती चवच नाही. म्हणजे चव उतरली पाहिजे, जसे ह्या मुळ्याची चव त्या पाण्यामध्ये सारामध्ये उतरली पाहिजे, तर ती रेसिपी झाली. हे मेन म्हणजे मिक्सिंग होणं खूप गरजेचं आहे. आता काजल कशी आमच्याबरोबर मिक्स झाली म्हणून हा आपण सर्व सेटअप करू शकलो व्यवस्थित. जर ती मिक्स झाली नाही तर कशी चव येणार? होमस्टेला चव कशी येणार? काय काजल बरोबर बोललं की नाही? आता ती मिक्स सगळ्यामध्ये झाली आहे. हा आता ती कमी पडते. हा मी तेच बोललो. आता हे पण माझं स्टेटमेंट लक्षात ठेवा, जेव्हा एक व्यक्ती तुमच्याबरोबर मिक्स होणार ना, तेव्हा सर्व एक रेसिपी चांगली होणार. जसं एक वाक्य माझं बोलणं झालं मम्मी ते काजल ऐकते का? जेव्हा उत्साह संपतो तेव्हा म्हातारपण सुरू होतो. बरोबर बोललो? म्हातारे कोण असतात? ज्यांचा उत्साह नसतो ते म्हातारे. वयाने नसतात, उलट कोणकोणते एज ग्रुप वाले पण एवढे एक्साइटेड असतात आणि एवढे फिरतात ना की बघून आपण लाजू त्यांना. त्या चिंपल्याचा जरा आहे ना थोडासा खारटपणा असतो. बरोबर. थोडा मीठ कमी टाकायचं. बरोबर आहे. ही टीप आहे. थोडा मीठ कमी टाकायचं, लागतो त्याच्यापेक्षा पण कमी टाकायचा. आता इकडे लाईन लिहायला लागेला, बाय ओमकार शिरवाडकर किंवा पप्पू. काय? जेव्हा उत्साह संपतो तेव्हा म्हातारपण सुरू होतो. बरोबर. आणि गावी इंटरनेट पेक्षा स्पायडर नेट जास्त फास्ट आहे. या 2-3 लाईन माझ्या आहेत, कोणी कॉपीरायटेड आहेत. पण बरोबर बोललो ना फॅक्ट. तिथे काही लोक भाकऱ्या कोणाला सहसा येत नाही. सहसा म्हणजे कोणालाच येत नाही, भाकऱ्या जमतच नाही कोणाला. पण ती भाकऱ्या भाजायला पण शिकली, फक्त थापायला येत नाही जरा. हा थापायला येत नाही. प्रॅक्टिस केली नाही ना, केली तर ते पण येईल. एकदा केली होती वाकडे नकाशे आले होते, केलेली ना. तांदळाची केली होती तिने भाकऱ्या. आणि आमच्याकडे एक भाकरी खाल्ली ना तरी तुम्हाला बासवेल. बघा ही भाकरी बघा. आता बनवणाऱ्याला सांगतो, काजल उचल जरा ही भाकरी, फिरव जरा गोल. नको. काय आलं? हे बघा भाकरी हवी. मी बरोबर केलेला, मम्मीने पातळ केली ती काय आधी मध्ये त्याचा फुगा आला, पडला त्याला. जाऊ दे, शिकते. पण आम्ही बघा गॅसला ही नाही देणार. ती नाही देऊ शकत.
आणि सांगू बोलून आम्ही ना 5 ऑर्डर असेल तर 7 का बनवतो. कधी कधी होतात चांगले बनवणाऱ्यांकडून पण इकडे तिकडे होतं ना लक्ष म्हणून, पण आमचे वरती बेस्टच जातात प्रोडक्ट. तर आता भाकरी बनवायचं काम सुरू आहे इकडे. ते दाखवलं आपण. हो शिकते. ट्राय करणं गरजेचं असतं. जिकडे माणूस बोलला ना की मला नाही जमत मी नाही करत, विषय तिथे संपला. जर कोणती व्यक्ती उभी राहिली किंवा उभा राहिला बनवायला तर तो शिकणारच. बरोबर मम्मी? हां. तर इथे बघा महिला आपले काम करतात आणि मी तुम्हाला दाखवतो. इथे मी बघा कालवी ती वाढलेली आहे आणि कालवी किती घट्ट आणि व्यवस्थित झाली ते तुम्ही बघा. प्रत्येक चमच्यामध्ये सर्व तुम्हाला कालवत दिसतंय बघा. आणि अशी मी घट्ट वाढली तुम्हाला दिसते कालवी. आणि त्यासोबतच आत्ता जी आपण रेसिपी बघितली इथे बघा मम्मीचा भांडी घासायचा आवाज येते आणि ते काजलचा फ्राय करायचा आवाज येतोय. आणि तुम्हाला इथे दाखवतो आता जी रेसिपी आम्ही बनवली ससरे मुले. हे बघा किती टेम्पटिंग झाले बघा. छान वाटते की नाही? हेच आपली आता वाटी घ्यायची इथे आता सर्व करायचं बघा. हे आपण घेतलं किती टेम्पटिंग वाटते बघा. बघूनच तोंडाला पाणी सुटेल का बरोबर ना? आणि मुळे आले पाहिजे सर्व. असं करून आता पूर्ण ताट वाढून घेतो. ह्याच्यात अजून वाढायचं आहे आणि इकडे आपली सुरमई फ्राय होते बघा. चला इथे तुम्ही आता थाली बघू शकता. काजलने लपवून ठेवली तुमच्यापासून. दाखवा आमच्या विवरला पहिली थाली. ही झाली आता थाली आपली रेडी. 2 सुरमईचे पीस, कालवण, आपलं तसरे मुले, सोलकढी, भाकरी, सॅलड, भात. वा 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 वा, एकदम परफेक्ट थाली झाली की नाही? आणि आज आम्ही दोघं आहे. 2 थालीला 2 जण बाद झाले. चला आता ही आपण घेऊन जाऊया वरती. तिथं आमचा सकाळचा नाश्ता बघा इडली चटणी आणि चहा किती? 2. ओके. याला झाकायला पाहिजे नाही? कोणाला झाक त्याला? एक्स्ट्रा लागले की विचारा.